गुड आफ्टरनून फ्रेंड्स. तर काल आपण डिफरन्शिएशन चॅप्टरची सुरुवात केली होती आणि त्याच्यामध्ये डिफरन्शिएशन हा कन्सेप्ट कुठून तयार झाला किंवा त्याचे फॉर्म्युलेज वगैरे काय आहे, त्याचं बेसिक काय आहे हे पाहून घेतलं होतं काल आपण. तर आज मी पुन्हा एकदा सुरुवातीच्या 5 मिनिटात सगळे फॉर्म्युलेज रिकॉल करेन आणि फर्स्ट टाईप चालू करून देईन आपला. तर काल आपण जे काही फॉर्म्युले पाहिले किंवा फर्स्ट प्रिन्सिपल ऑफ डेरिव्हेटिव्हची डेफिनेशन पाहिली होती. तर आज मी सांगेन तुम्हाला की पहिला फॉर्म्युला होता आपला डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट फंक्शन. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट फंक्शन. कॉन्स्टंट फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह काय असेल? 0. त्याच्यानंतर दुसरा फॉर्म्युला होता आपला डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स रेज टू एन. डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स रेज टू एन हा खूप इम्पॉर्टंट वाला फॉर्म्युला आहे. डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स रेज टू एन काय असेल? n इंटू एक्स रेज टू n मायनस 1. प्रोबॅबिलिटी अल्जेब्रिक एक्सप्रेशन मध्ये डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स रेज टू एन काय आहे? n इंटू एक्स रेज टू n मायनस 1. त्याच्यानंतर मी मुद्दाम 1/x चा फॉर्म्युला आपण एक्सप्लेन करून दिला होता. 1/x चा डेरिव्हेटिव्ह काय असेल? -1/x². 1/x चा डेरिव्हेटिव्ह काय असेल? -1/x². त्याच्यानंतर फोर्थ फॉर्म्युला सांगितला होता मी तुम्हाला √x. √x चा डेरिव्हेटिव्ह. √x चा डेरिव्हेटिव्ह आपला होता 1/2√x. √x म्हणजेच काय? √x चा डेरिव्हेटिव्ह कुठून आला? 1/2√x हा डेरिव्हेटिव्ह कुठून आला? √x म्हणजेच काय? तर x रेज टू 1/2. √x म्हणजेच काय? x रेज टू 1/2. आणि हा 1/2 हा या फोर्थ फॉर्म्युलाला आपण सेकंड फॉर्म्युला अप्लाय केला जातो. हा 1/2 म्हणजे आपला काय आहे? n. 1/2 म्हणजे आपला काय आहे? n. म्हणून √x चा डेरिव्हेटिव्ह काय आहे आपला? 1/2√x. त्याच्यानंतर फिफ्थ फॉर्म्युला होता आपला sin x. फिफ्थ फॉर्म्युला कशाचा होता? sin x. हे पूर्वी मी ओरली एक्सप्लेन करेन कारण काल ऑलरेडी आपण घेतलेलं आहे. sin x चा डेरिव्हेटिव्ह असेल cos x. sin x चा डेरिव्हेटिव्ह काय असेल? cos x. cos x चा डेरिव्हेटिव्ह असेल -sin x. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे sin x चा डेरिव्हेटिव्ह असतो cos x आणि cos x चा डेरिव्हेटिव्ह असतो -sin x. त्याच्यानंतर डेरिव्हेटिव्ह ऑफ tan x. डेरिव्हेटिव्ह ऑफ tan x काय असेल? sec²x. डेरिव्हेटिव्ह ऑफ tan x काय असेल? sec²x. त्याच्यानंतर sec x चा डेरिव्हेटिव्ह. sec x चा डेरिव्हेटिव्ह असेल sec x into tan x. sec x चा डेरिव्हेटिव्ह काय असेल? sec x into tan x. त्याच्यानंतर cosec x. cosec x चा डेरिव्हेटिव्ह असेल -cosec x into cot x. -cosec x into cot x. त्याच्यानंतर cot x चा डेरिव्हेटिव्ह. cot x चा डेरिव्हेटिव्ह असेल -cosec²x. cot x चा डेरिव्हेटिव्ह असेल -cosec²x. त्याच्यानंतर लास्ट फॉर्म्युला e रेज टू x. कुठला फॉर्म्युला? e रेज टू x. आता e रेज टू x हे आहे एक्सपोनेन्शियल फंक्शन. e रेज टू x कसं फंक्शन आहे? एक्सपोनेन्शियल फंक्शन. तर e रेज टू x चा डेरिव्हेटिव्ह e रेज टू x असेल. e रेज टू x चा डेरिव्हेटिव्ह काय असेल? e रेज टू x असेल. त्याच्यानंतर a रेज टू x. आता हा वाला एक इम्पॉर्टंट फॉर्म्युला आहे a रेज टू x. तर a रेज टू x चा डेरिव्हेटिव्ह असेल a रेज टू x इंटू लॉग a. a रेज टू x इंटू लॉग a. हा एक इम्पॉर्टंट फॉर्म्युला आहे. दोन इम्पॉर्टंट फॉर्म्युले आहेत. पहिला वाला x रेज टू n चा डेरिव्हेटिव्ह असेल n इंटू x रेज टू n मायनस 1 आणि a रेज टू x चा डेरिव्हेटिव्ह असेल a रेज टू x इंटू लॉग a. त्याच्यानंतर आपण अजून एक फॉर्म्युला पाहिला होता लॉग x. लॉग x चा डेरिव्हेटिव्ह असेल 1/x. पण log x मध्ये काहीच त्याचा बेस लिहिलेला नाहीये. म्हणजे जर तुम्हाला फक्त log x लिहिला असेल तर त्याचा बेस काहीच नाही. म्हणजे बेस काय असेल त्याचा? e. तर त्याचा डेरिव्हेटिव्ह होता 1/x. त्याचा डेरिव्हेटिव्ह काय होता? 1/x. पण जर आपल्याला log x टू द बेस a दिला असेल, log x चा बेस काय दिला असेल? a. तर हा नॅचरल लॉग नाहीये. तर त्याला आपण काय लिहित होतो? आपण log x डिवायडेड बाय log a. log x डिवायडेड बाय log a. आणि जेव्हा आपण याचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा प्रयत्न करतो तर हा डिनॉमिनेटरचा log a. डिनॉमिनेटरचा log ही कॉन्स्टंट टर्म आहे. त्याच्यामुळे डेरिव्हेटिव्ह फक्त कोणाचा मिळाला आपल्याला? न्यूमरेटरचा म्हणजे कोणाचा? log x चा. तर काय मिळालं आपल्याला? आन्सर काय येईल याचं? 1/x. हा कोणाचा डेरिव्हेटिव्ह आला? 1/x log x चा. आणि ही कॉन्स्टंट टर्म log a आहे तशीच असेल. तर म्हणजे थोडक्यात काय? तर log x टू द बेस a. log x टू द बेस a याचा फायनल डेरिव्हेटिव्ह काय मिळाला आपल्याला? 1/x इंटू log x इंटू log a. ठीक आहे. हे झाले सगळे फॉर्म्युले. मी जस्ट अजून एकदा रिकॉल करेन. sin x चा डेरिव्हेटिव्ह cos x. sin x चा डेरिव्हेटिव्ह cos x. cos x चा डेरिव्हेटिव्ह sin x. tan x चा डेरिव्हेटिव्ह sec²x. cot x चा डेरिव्हेटिव्ह -cosec²x. sec x चा डेरिव्हेटिव्ह sec x इंटू tan x. आणि लास्ट cosec x चा डेरिव्हेटिव्ह -cosec x इंटू cot x. तर आपण पाहिलं जेवढे c वाले आहेत म्हणजे कोण? cos x, cot x आणि cosec x. मी पुन्हा एकदा रिपीट करतो.
कॉस एक्स, कॉट एक्स आणि कोसेक एक्स, ह्या तिघांचाही डेरिव्हेटिव्ह निगेटिव्ह असेल. तिघांचाही डेरिव्हेटिव्ह कसा असेल? निगेटिव्ह. पहा, कॉस एक्सचा आला होता मायनस साइन एक्स, कॉट एक्सचा आला होता मायनस कोसेक स्क्वेअर एक्स आणि कोसेक एक्सचा आला होता मायनस कोसेक एक्स इंटू कॉट एक्स. तर ही ट्रिक आहे. जेवढे तिन्ही सी आहेत, कॉस एक्स, कॉट एक्स आणि कोसेक एक्स, तिघांचा डेरिव्हेटिव्ह कसा असेल? निगेटिव्ह असेल. त्याच्यानंतर सेक एक्स टॅन एक्स आणि सेक एक्स यांच्यामध्ये रिलेशन कसं असेल पहा. टॅन एक्सचा डेरिव्हेटिव्ह घेतला तर सेक स्क्वेअर एक्स मिळतो. टॅन एक्सचा डेरिव्हेटिव्ह घेतला तर काय मिळतो? सेक स्क्वेअर एक्स. आणि सेक एक्सचा डेरिव्हेटिव्ह घेतला तर काय मिळतो? सेक एक्स इंटू टॅन एक्स. सेम पॅटर्न फॉलो केला जाईल कॉट एक्स आणि कोसेक एक्स साठी सुद्धा. तिथं फक्त काय होईल? कॉट एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येईल? कोसेक स्क्वेअर एक्स, पण अगोदर निगेटिव्ह येईल कारण सी येतोय. कॉट एक्सचा अगोदर काय आहे? सी. कॉट एक्स म्हणजे सुरुवात कशापासून होते? सी. तर सगळ्या सीनचा डेरिव्हेटिव्ह कसा आहे? निगेटिव्ह. तर कॉट एक्सचा काय होईल? मायनस कोसेक स्क्वेअर एक्स. सिमिलरली कोसेक एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येईल? मायनस कोसेक एक्स इंटू कॉट एक्स, कारण तिकडं सेक एक्स काय करतो? सेक एक्स इंटू टॅन एक्स, आणि कोसेक एक्स इकडे काय करतो? कोसेक एक्स इंटू कॉट एक्स. म्हणजेच ज्या आपल्या तीन बेसिक आयडेंटिटीज होत्या 10th ला, साइन स्क्वेअर प्लस कॉस स्क्वेअर इक्वल टू 1, 1 प्लस टॅन स्क्वेअर इक्वल टू सेक स्क्वेअर आणि 1 प्लस कॉट स्क्वेअर इक्वल टू कोसेक स्क्वेअर. तर इथं 1 प्लस टॅन स्क्वेअर इक्वल टू सेक स्क्वेअरचा रेफरन्स घ्या. टॅन आणि सेक हे इंटर रिलेटेड आहे आणि कॉट आणि कोसेक हे इंटर रिलेटेड आहे. तर कॉट एक्सच्या फॉर्म्युल्यामध्ये कोसेक येणार, कॉट एक्सच्या फॉर्म्युल्यामध्ये कोसेक येणार, सेक एक्सच्या फॉर्म्युल्यामध्ये टॅन येणार. ठीक आहे, हे झाले बेसिक फॉर्म्युले आपले, रिकॉल केले आपण. तर पहिला टाईप असेल पेज नंबर 2 वरती दिलेला आहे आपल्याला, डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन्स. काय दिलेलं आहे आपल्याला? डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन्स. कंपोजिट फंक्शन हा कन्सेप्ट काय आहे? कंपोजिट फंक्शन म्हणजे काय? फंक्शन ऑफ अनदर फंक्शन. फंक्शन ऑफ अनदर फंक्शन. आता फंक्शन ऑफ अनदर फंक्शन म्हणजे काय? अगोदर मी तुम्हाला फंक्शन्स काय असतात हे एक्सप्लेन करेन, त्याच्यानंतर कंपोजिट फंक्शन हा काय प्रकार आहे नंतर एक्सप्लेन करेन. तर पाहून घ्या एकदा. LIATE हे बेसिक 5 टाईप्स आहेत फंक्शन्सचे आपल्याला. आता 11th ला आपण जर फंक्शन चॅप्टर पाहिला तर त्याच्यामध्ये कुठले कुठले टाईप्स होते? लॉगॅरिथमिक फंक्शन्स, इनव्हर्स फंक्शन, अल्जेब्रिक फंक्शन्स, ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स आणि एक्सपोनेन्शियल फंक्शन्स. मी पुन्हा एकदा रिपीट करतो. लॉगॅरिथमिक फंक्शन्स, इनव्हर्स फंक्शन्स, अल्जेब्रिक फंक्शन्स, ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स आणि एक्सपोनेन्शियल फंक्शन. तर लॉगॅरिथमिक फंक्शन्स म्हणजे काय? आपण बऱ्याच वेळा यूज करतो लॉग एक्स, लॉग 5, लॉग 10. तर हे सगळे काय झाले? लॉगॅरिथमिक फंक्शन्स. त्याच्यानंतर इनव्हर्स फंक्शन. इनव्हर्स फंक्शन म्हणजे काय? साइन इनव्हर्स एक्स, कॉस इनव्हर्स एक्स, ह्या ज्या काही टर्म्स आहेत त्यांना म्हणतो आपण इनव्हर्स फंक्शन्स. त्याच्यानंतर अल्जेब्रिक फंक्शन्स. अल्जेब्रिक फंक्शन म्हणजे काय? अल्जेब्रिक एक्सप्रेशन लहानपणापासून पाहिले आपण, म्हणजे 10th स्टँडर्ड 9th स्टँडर्ड पासून. तर कसे? समजा क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे आपल्याकडे, सपोज x² प्लस 2x प्लस 3, याला आपण क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल म्हणूया. पहा, x² प्लस 2x प्लस 3, तर याला म्हटलं जाईल अल्जेब्रिक फंक्शन. याला काय म्हटलं जाईल? अल्जेब्रिक फंक्शन. त्याच्यानंतर आहे ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन. ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन म्हणजे सिंपल कन्सेप्ट आहे, साइन 2x किंवा कॉस 3x. तर हे काय आहे? ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स. त्याच्यानंतर एक्सपोनेन्शियल फंक्शन. त्याच्यानंतर काय आहे? एक्सपोनेन्शियल फंक्शन. एक्सपोनेन्शियल म्हणजे काय? e⁻⁴x, 2⁻⁴x. तर हे सगळे काय आहेत? एक्सपोनेन्शियल फंक्शन. तर मी अजून एकदा सांगतो, आपल्याकडे 5 टाईप्स आहेत फंक्शन्सचे. लॉगॅरिथमिक फंक्शन, इनव्हर्स फंक्शन, अल्जेब्रिक फंक्शन, ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन आणि एक्सपोनेन्शियल फंक्शन. तर लॉगॅरिथमिक फंक्शन मध्ये काय आहे? लॉग एक्स. इनव्हर्स फंक्शन मध्ये काय आहे? साइन इनव्हर्स एक्स. अल्जेब्रिक फंक्शन मध्ये काय आहे? x² प्लस 2x प्लस 3. ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन मध्ये काय असेल? साइन 2x, कॉस 3x. आणि एक्सपोनेन्शियल फंक्शनचे एक्झाम्पल काय आहेत? e⁻⁴x किंवा 2⁻⁴x. तर हे झाले 5 टाईपचे फंक्शन्स. आता एक जर दुसऱ्याचं फंक्शन असेल, आता पहा, हा जो 2x आहे, साइन 2x मधला हा जो 2x आहे, ऍक्च्युअली 2x हे काय आहे? अल्जेब्रिक एक्सप्रेशन आहे, किंवा याला आपण काय म्हणू शकतो? लिनियर पॉलिनॉमियल म्हणू शकतो. याला काय म्हणू शकतो आपण? लिनियर पॉलिनॉमियल. तर हे जे ट्रिग्नोमेट्री फंक्शन आहे साइन, हे या लिनियर पॉलिनॉमियलचं फंक्शन आहे. म्हणजे जर x ची व्हॅल्यू चेंज झाली तर 2x ची व्हॅल्यू चेंज होणार. x ची व्हॅल्यू चेंज झाली, कोणाची व्हॅल्यू चेंज होणार? 2x ची. आणि 2x च्या व्हॅल्यूवरती प्युअरली कोण डिपेंड आहे? साइन. म्हणून याला म्हणलं जाईल कंपोजिट फंक्शन. मी कंपोजिट फंक्शनचे 2-3 अजून एक्झाम्पल देऊन देतो तुम्हाला. म्हणजे काय? फंक्शन ऑफ अनदर फंक्शन. फंक्शन ऑफ अनदर फंक्शन. सपोज आपल्याकडे एखादं एक्झाम्पल आहे लॉग ऑफ साइन एक्स. एक्झाम्पल काय आहे? लॉग ऑफ साइन एक्स. आता साइन एक्स हे प्युअरली ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन आहे. साइन एक्स हे प्युअरली कसं फंक्शन आहे? ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन आहे. आणि साइनची व्हॅल्यू, साइन एक्स ची आन्सर सपोज आपल्याकडे आला असेल 1. साइन एक्स आन्सर आपल्याकडे काय आलं? सपोज 1. तर आपला फायनल आन्सर काय असणार? log 1. आणि log 1 काय असतो? 0. log 1 काय असेल? 0.
म्हणजे साइन एक्स, सपोज साइन एक्स आन्सर आला आपला 0, साइन एक्स आन्सर काय आला आपला 0, तर फायनली आन्सर काय मिळणार आपल्याला log 0, आन्सर काय मिळणार आपल्याला log 0. तो आपण कॅल्क्युलेटच करत नाही. तर मला काय सांगायचं इथं फक्त की साइन एक्स याच्यावरती लॉगचा आन्सर डिपेंड आहे. साइन एक्स वरती कशाचा आन्सर डिपेंड आहे, लॉग. म्हणजे लॉग हा प्युअरली साइन वरती डिपेंड आहे, लॉग हा डिपेंड आहे साइन वरती आणि साइन हा डिपेंड आहे एक्स वरती. तर हे लॉगरिथमिक फंक्शन डिपेंड कोणावरती आहे, ट्रिग्नोमेट्री वरती, आणि ट्रिग्नोमेट्री कोणावरती डिपेंड आहे, एक्स वरती. तर याला म्हटलं जाईल कंपोजिट फंक्शन, फंक्शन ऑफ अनदर फंक्शन. आपण एकदम सॉल्ट एक्झाम्पल पाहूया. सपोज बाकी टेबल वगैरे आपण एक्झाम्पल्स पाहून एक्सप्लेन करूया. तो चेन रूल वगैरे पाहूनच घेतलेला आहे. पेज नंबर 2 वरती काही बेसिक रूल्स दिलेले आहेत, रूल्स ऑफ डिफरन्शिएशन. तर तिथं रूल्स ऑफ ऍडिशन, रूल्स ऑफ सबट्रॅक्शन, रूल्स ऑफ मल्टिप्लिकेशन म्हणजे u इंटू व्ही, आणि डिफरन्शिएशनचा डिव्हिजनचा पण रूल दिलेला आहे u अपॉन व्ही. तर हे सगळे रूल्स आपण 11th मध्ये पाहिले. 2-3 सिंपल एक्झाम्पल्स घेऊन आपण ते पुन्हा रिपीट करूया. ठीक आहे. तर एक्झाम्पल नंबर 1 आहे y equals to under root x square plus 5. y equals to under root x square plus 5. तर इथं प्रत्येक एक्झाम्पलच्या 2 मेथड्स त्यांनी देऊन दिले. तर 2 मेथड्स मध्ये आपण फॉलो करूया सेकंड मेथड, जी इझी वाली आहे आपल्यासाठी. तर पहा y equals to under root x square plus 5. यालाच मी थोडंसं इझी पॅटर्न मध्ये लिहून घेतो. y equals to x square plus 5 ब्रॅकेट रेस टू 1/2, ब्रॅकेट रेस टू 1/2, कारण स्क्वेअर रूटलाच आपण काय लिहितो, रेस टू 1/2. तर पहा आता जर आपण दिलेल्या फंक्शनला म्हणजे कोणाला y ला डिफरन्शिएट केलं, दिलेल्या फंक्शनला काय केलं आपण डिफरन्शिएट, तर आपण काय म्हणतो डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x. तर काय मिळेल आपल्याला dy अपॉन dx, y चा डेरिव्हेटिव्ह काय होईल dy अपॉन dx इक्वल्स टू, आता हा फॉर्मॅट कुठला वाला आहे, x रेज टू n वाला, फॉर्म्युला नंबर 2, x रेज टू n. याचा डेरिव्हेटिव्ह काय होता आपला n इंटू x रेज टू n मायनस 1, n इंटू x रेज टू n मायनस 1. तर पहा इथं x म्हणजेच कोण आहे, हा पूर्ण ब्रॅकेट आपण काय करून करूया, x कन्सिडर करूया आपण. तर x रेज टू n आणि n ची व्हॅल्यू काय आहे इथं 1/2. तर इथं आन्सर काय मिळेल आपल्याला 1/2 अगोदर येईल, कारण अगोदर n घेतो आपण, n ची व्हॅल्यू किती आपली 1/2. तर 1/2 आपण अगोदर घेतला. त्याच्यानंतर x रेज टू n मायनस 1, मग x कोण आहे आपला x स्क्वेअर प्लस 5 रेज टू 1/2 म्हणजेच n आणि मायनस 1, हा झाला n इंटू x रेज टू n मायनस 1. फाईन. आणि याच्यानंतर लास्ट फंक्शन स्टेप असते डेरिव्हेटिव्ह ऑफ ब्रॅकेट, ज्याला आपण x अजून करत होतो. इथं कोणाला x म्हणजे पूर्ण ब्रॅकेटला अजून केला होता, तर इथे मिळेल आपल्याला x स्क्वेअर प्लस 5. म्हणजे सुरुवातीला जो आपण डेरिव्हेटिव्ह काढला तो फक्त आणि फक्त या 1/2 साठी काढला, x रेज टू n. तर काय मिळालं आपल्याला n इंटू x रेज टू n मायनस 1 इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ ब्रॅकेट. इथं काय मिळालं आपल्याला 1/2. 1/2 मायनस 1 जर केला म्हणजे या टर्मचं कॅल्क्युलेशन येईल -1/2. कॅल्क्युलेशन काय येईल -1/2. -1/2 ला खाली पाठवला आपण तर काय होईल +1/2. म्हणजेच 1/√x² + 5, 1/√x² + 5 आणि डेरिव्हेटिव्ह ऑफ x² + 5, डेरिव्हेटिव्ह ऑफ x² + 5. आपल्या सगळ्यांना माहिती आहे x² चा डेरिव्हेटिव्ह काय असेल, पुन्हा तोच फॉर्म्युला x रेज टू n इक्वल्स टू n इंटू x रेज टू n मायनस 1. तर इथं काय मिळेल आपल्याला x² चा आन्सर काय मिळेल डेरिव्हेटिव्ह 2x, x² चा डेरिव्हेटिव्ह काय मिळेल 2x. आणि 5 ही कसली टर्म आहे कॉन्स्टंट. पहिलाच फॉर्म्युला काय होता आपला की कॉन्स्टंट टर्मचा डेरिव्हेटिव्ह काय असतो 0, कॉन्स्टंट टर्मचा डेरिव्हेटिव्ह काय असेल 0. तर इथं काय मिळेल आपल्याला dy upon dx equals to 1/2 x² + 5 raised to 1/2 minus 1 into derivative of x² + 5 equals to, हे जस्ट रेग्युलर कॅल्क्युलेशन केलं तर इथं काय मिळेल हा 2 आणि इथला 2 काय होईल कॅन्सल, आणि याचा फायनल आन्सर काय असेल फक्त आणि फक्त x/√x² + 5, x/√x² + 5, जे की एक्झाम्पल मध्ये सॉल्व्ह करून पण दिलेलं आहे. आत्ताच कंपोजिट फंक्शन साठी मी एक एक्झाम्पल दिलं होतं, त्याच्या जस्ट अपोजिट एक्झाम्पल आहे. एक्झाम्पल नंबर 2, y equals to sin of log x, y equals to sin of log x. पहा इथं
एक्स वरती डिपेंड आहे लॉग, एक्स वरती कोण डिपेंड आहे लॉग, म्हणजे लॉगॅरिथमिक फंक्शन इज डिपेंडिंग ऑन एक्स आणि साइन एक्स इज प्युअरली डिपेंडिंग ऑन लॉग एक्स. म्हणजे लॉग हे फंक्शन आहे अल्जेब्रिक एक्सप्रेशनचं म्हणजे एक्सचं. त्याच्यानंतर साइन हे ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन कोणावरती डिपेंड आहे लॉगॅरिथमिक फंक्शनवरती म्हणजे लॉग एक्स वरती. म्हणजे इथं सुद्धा हे एक्झाम्पल कशाचं आहे कंपोजिट फंक्शनचं. म्हणजे साइन ऑफ लॉग एक्स, साइन इज अ फंक्शन ऑफ लॉग अँड लॉग इज अ फंक्शन ऑफ एक्स, यालाच म्हणलं जातं कंपोजिट फंक्शन. तर इथं नेहमी लक्षात ठेवा जेव्हा पण आपण डेरिव्हेटिव्ह घेतो नेहमी आउटर फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह अगोदर घ्यायचा, आउटर फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह नेहमी अगोदर. पहा आता डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स, काय मिळेल आपल्याला dy upon dx इक्वल्स टू साइनचा डेरिव्हेटिव्ह सगळ्यांना माहिती आहे, साइनचा डेरिव्हेटिव्ह काय असेल cos x. तर इथं काय लिहिणार आपण cos ऑफ x म्हणजेच कोण असेल आपला इथं log x म्हणजेच कोण असेल आपला log x. पण साइनचा डेरिव्हेटिव्ह घेतला, आता डेरिव्हेटिव्ह घेणं कोणाचा बाकी आपला log x चा. तर इथं लिहायचं डेरिव्हेटिव्ह ऑफ d/dx म्हणजेच काय डेरिव्हेटिव्ह ऑफ log x. तर इथं काय मिळेल आपल्याला साइनचा डेरिव्हेटिव्ह cos ऑफ log x इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ log x. याचा आन्सर असेल cos ऑफ log x इंटू log x चा डेरिव्हेटिव्ह स्टँडर्ड फॉर्म्युला 1/x. म्हणजे फायनल आन्सर काय असेल cos ऑफ log x डिवायडेड बाय x आणि हे असेल dy/dx. मी पुन्हा एकदा सांगतो y इक्वल्स टू साइन ऑफ log x. साइन हे फंक्शन आहे log x चं, साइन हे फंक्शन कोणाचं आहे log x चं आणि log हे फंक्शन कोणाचं आहे x. म्हणजेच हे एक्झाम्पल कशाचं असेल कंपोजिट फंक्शन. तर पहा जेव्हाही डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे तर डेरिव्हेटिव्ह घ्यायचा नेहमी आउटर पार्ट म्हणजे आउटर फंक्शनचा. तर सुरुवातीला मी डेरिव्हेटिव्ह कोणाचा घेतला फक्त आणि फक्त साइनचा डेरिव्हेटिव्ह काय घेतला मी cos, साइनचा डेरिव्हेटिव्ह काय घेतला cos. तर साइन log x चा डेरिव्हेटिव्ह काय घेतला मी cos ऑफ log x इंटू जे आउटर इनर फंक्शन होतं आपलं, इनर फंक्शन कोण होतं log x, त्याचाच डेरिव्हेटिव्ह म्हणजे त्यालाच काय म्हणतो मी डेरिव्हेटिव्ह ऑफ म्हणजे d/dx. डेरिव्हेटिव्ह ऑफ म्हणजेच काय d/dx म्हणजे डेरिव्हेटिव्ह ऑफ log x. तर काय मिळेल आपल्याला cos ऑफ log x इंटू log x चं स्टँडर्ड डेरिव्हेटिव्ह अवेलेबल आहे आपल्याकडे, log x चं डेरिव्हेटिव्ह असेल 1/x. तर फायनल आन्सर काय मिळाला आपल्याला dy/dx म्हणजे डेरिव्हेटिव्ह ऑफ गिवन फंक्शन y इज cos ऑफ log x upon x. फाइन स्टॉप. ठीक आहे. तर आता आपण पाहूया एक्झाम्पल नंबर 3 y इक्वल टू e रेज टू tan x. y इक्वल्स टू e रेज टू tan x. पहा आता इथं बेसिक फंक्शन आहे आपलं एक्सपोनेन्शियल फंक्शन. बेसिक फंक्शन कुठलं आहे एक्सपोनेन्शियल फंक्शन आणि एक्सपोनेन्शियल फंक्शनची व्हॅल्यू डिपेंड आहे ट्रिग्नोमेट्री वरती म्हणजे कोणावरती tan x वरती. तर आउटर फंक्शन कोण आहे आपला एक्सपोनेन्शियल फंक्शन आहे आउटर फंक्शन. तर आपण याला म्हणलं डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x. तर काय मिळेल आपल्याला पहा डेरिव्हेटिव्ह ऑफ y काय असेल dy/dx. डेरिव्हेटिव्ह y काय असेल dy/dx आणि इथं आहे आउटर फंक्शन e रेज टू tan x. आता आपल्याला माहिती आहे एक्सपोनेन्शियल फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह काय असतो e रेज टू x चा e रेज टू x. तसंच इथं सुद्धा e रेज टू tan x चा डेरिव्हेटिव्ह काय घेणार आपण e रेज टू tan x चा डेरिव्हेटिव्ह काय घेतला मी e रेज टू tan x आणि इनर फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह त्याला इंटू म्हणून लिहितो आपण इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ tan x आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे tan x हे स्टँडर्ड फंक्शन आहे. tan x चा डेरिव्हेटिव्ह काय असेल sec square x. तर इथं काय मिळेल फायनली आपल्याला e रेज टू tan x इंटू sec square x. दिस इज युअर फायनल आन्सर. अजून एक दोन एक्झाम्पल्स पाहून घेऊया आपण. x रेज टू 5 प्लस 4. आता इथं हे आहे अल्जेब्रिक फंक्शन आणि अल्जेब्रिक फंक्शन वरती डिपेंड आहे लॉग. म्हणजेच काय लॉगॅरिथमिक फंक्शन इज अ फंक्शन ऑफ अल्जेब्रिक फंक्शन. वन फंक्शन इज फंक्शन ऑफ अनदर फंक्शन. यालाच म्हणतो आपण कंपोजिट फंक्शन. तर पहा आता याला जर मी म्हणलं डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स तर काय मिळेल आपल्याला इथं dy/dx इक्वल्स टू लॉग. हे आहे आउटर फंक्शन. लॉग हे कसं फंक्शन आहे आउटर. तर आधी आपण कोणाचा डेरिव्हेटिव्ह घेतो आउटर फंक्शनचा. तर लॉगचा डेरिव्हेटिव्ह माहिती आहे आपल्याला काय असतं 1/x. म्हणजेच इथं काय होणार 1/x² + 4 log x चा डेरिव्हेटिव्ह काय असतो 1/x
पण इथं x म्हणजेच कोण आहे हा ब्रॅकेट, म्हणून लॉगचा डेरिव्हेटिव्ह काय घेतला आपण 1/x² + 4 इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ ब्रॅकेट इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ इनर फंक्शन कोण आहे आपलं ब्रॅकेट x⁵ + 4. तर पहा आता आपल्याला सगळ्यांना माहित आहे x⁵ याला कुठला फॉर्म्युला अप्लाय होईल x⁵n वाला. तर x⁵ चा डेरिव्हेटिव्ह काय येतो 5x⁴, म्हणजे काय मिळेल इथं 5x⁴ प्लस 4 चा डेरिव्हेटिव्ह काय असेल 0 आणि अपॉन x⁵ प्लस 4. तर याचा आन्सर फायनली काय असणार मग 5x⁴ अपॉन x⁵ प्लस 4. तर तुम्हाला वाटत असेल की इथं x⁴ आणि x⁵ मध्ये काही कॅन्सलेशन होईल, तर तसं होणार नाही कारण या दोघांची ऍडिशन आहे, तर आपण कॅन्सलेशन नाही करू शकत. तर याचं फायनल आन्सर काय असेल मग 5x⁴ अपॉन x⁵ प्लस 4. फाईन. सो आपले आज एक्झाम्पल झालेले आहेत, 4-5 एक्झाम्पल झालेले आहेत. उरलेले सॉल्ड एक्झाम्पल्स हवे तर तुम्ही पाहून घ्या. जिथे कुठे डाऊट्स येतील तर पर्सनली मला डाऊट्स विचारले तरी चालतील, जस्ट पाहून घ्या तुम्ही. फंक्शन ऑफ अनदर फंक्शन. तर सुरुवात मी अजून एकदा सांगतो, जेही काही फंक्शन दिलेले असतील सगळ्यात आउटर फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह सुरुवातीला घेतात, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा आतलं फंक्शन म्हणजे इनर, त्याच्यानंतर त्याच्या आतलं. आता इथं जे आपण एक्झाम्पल्स पाहिले तर फक्त 2 फंक्शन वाले होते, म्हणजे 2 फंक्शन दिलेले होते. तर पुढे बरेचसे असे एक्झाम्पल्स आहेत की 3 फंक्शन्स वगैरे दिलेले आहेत. जसं की एक्झाम्पल नंबर असेल आपल्याकडे, एक्झाम्पल नंबर 3 फंक्शनचं वगैरे नाही आहे तुम्हाला अजून, आहे एक्झाम्पल नंबर 5 आहे, सॉल्ड एक्झाम्पल नंबर 5 बरंचसं मोठं आहे. ठीक आहे, ते करूया आपण. त्याच्यामध्ये प्रॉडक्ट रूल सुद्धा यूज केलेला आहे त्यांनी, जो आपण 11th स्टँडर्ड मध्ये पाहिला आपण, u × v रूल. ठीक आहे, तर आजपर्यंत म्हणजे आज इथं थांबूया आपण पेज नंबर 7 वरचे वगैरे एक्झाम्पल चालू करूया. जे काही डाऊट्स असतील तुम्ही मला व्हॉट्सअप नंबरवरती विचारू शकता. थँक्यू व्हेरी मच.